मैदान क्रमांक एक कड़े सामना चालू है। बापदेव लक्ष्मीकर ओमकार वेश्वी या दोन संघांच्या दरम्यान या ठिकाणी पंचांचं काम पाहतात जिल्हास्तरीय पंच। मी विनंती करतो की या ठिकाणी जे पंच आलेले आहेत त्यांचा एका प्रमुखानं आपले या ठिकाणी पंचांची नावं द्यायची आहेत, जेणेकरून आम्हाला कुठल्या मैदानावर कोणता पंच काम पाहतोय हे आम्हाला सांगणं योग्य पडेल। अनिल राऊत सर, मी यांना विनंती करतो की आपण जरा नावं सांगितली तर बरं होईल। तर मित्रांनो, पुन्हा एकदा मी वारंवार पुकार देतो की या ठिकाणी पुढील संघांना मी पुकार देतो की आपण या ठिकाणी कुठे आला असाल तर प्रथम या ठिकाणी नोंद करायची आहे, आपल्या या स्पर्धेमध्ये प्रवेश निश्चित करून घ्यायचा आहे। या ठिकाणी आमच्या वांदे येथील श्री अनंत ठाकूर यांच्याकडून या मंडळाला 200 रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे। मंडळ त्यांचा शतश ऋणी आहे, शतश आभार आहे, धन्यवाद। पांडवादेवी रायवाडी या संघाचा प्रतिनिधी आपण या ठिकाणी कुठे असाल तर त्वरित या ठिकाणी भेट द्यायची आहे। पांडवादेवी रायवाडी बघूया। मैदान क्रमांक एक वर ओमकार वेश्वी वर्सेस बापदेव लक्ष्मीकर या दोन संघांच्या दरम्यान सामना चालू आहे। आणि मला वाटतं या ठिकाणी एक सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतो तो ओमकार वेश्वी संघाकडून।
हेलो, मैदान क्रमांक दोन कडे भैरवनाथ यशवंत खार वर्सेस विष्णु प्रसन्न दोरकुले या दोन संघाने तयार राहायचे आहे। आपल्याला पहिला पुकार आहे भैरवनाथ यशवंत खार वर्सेस विष्णु प्रसन्न दोरकुले। आपल्याला पहिला पुकार मैदान क्रमांक दोन वर। दोन्ही संघांना विनंती आहे की सामना मैदान क्रमांक एक वरच खेळवला जाईल। भैरवनाथ यशवंत खार वर्सेस विष्णु प्रसन्न दोरकुले या दोन संघांना विनंती आहे की मैदान क्रमांक एक वर सामना खेळवला जाईल। झंझारखेडा मंडल सिगरे ग्रामस्थ व महिला मंडल सिगरे आयोजित जिल्हास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धा या स्पर्धेला सुरुवात झालेली आहे मित्रांनो। तर या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक आहे 31,000 व आकर्षक चषक आणि द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक आहे 21,000 व आकर्षक चषक। तृतीय क्रमांक 10,000 व आकर्षक चषक। चतुर्थ क्रमांक 10,000 व आकर्षक चषक। तसेच या स्पर्धेमध्ये मालिकावीरसाठी रोख रक्कम 3,000 व आकर्षक चषक। तसेच उत्कृष्ट खेळाडू रोख रक्कम 2,000। तसेच उत्कृष्ट पकड रोख रक्कम 2,000। असे या स्पर्धेतील मित्रांनो बक्षिसे आहेत। तर मी पुन्हा एकदा सर्व संघांना विनंती करते की ज्या संघाने या स्पर्धेमध्ये आपला प्रवेश निश्चित केलेला नाही त्या सर्व संघांना पुन्हा एकदा मी विनंती करते की आपला प्रवेश या स्पर्धेमध्ये निश्चित करायचा आहे। तसेच या ठिकाणी माननीय श्री तुकाराम पाटील नवगाव अध्यक्ष यांच्याकडून आमच्या मंडळाला 500 रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे। मंडळ त्यांचा शतश ऋणी आहे, शतश आभार आहे। हॅलो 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 चेक चेक हॅलो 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 चेक हॅलो हॅलो चेक हॅलो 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 चेक हॅलो चेक चेक हॅलो चेक हॅलो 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 चिक हॅलो चिक हा ओके। तसेच या ठिकाणी श्री मंगेश कांबळे यांच्याकडून सुद्धा आमच्या मंडळाला 500 रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे। मंडळ त्यांचा शतश ऋणी आहे, शतश आभार आहे, धन्यवाद। तसेच ग्रुप ग्राम पंचायत शिगरे सदस्य श्री अमोल पाटील यांच्याकडून आमच्या मंडळाला 1,000 रुपयाची
भरघोस अशी देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा सुद्धा शतश ऋणी आहे. शतश आभारी आहेत. धन्यवाद. तसेच भैरवनाथ यशवंत खार वर्सेस सहजीवन दोरकुले आपला दुसरा पुकार. भैरवनाथ यशवंत खार वर्सेस सहजीवन दोरकुले आपला दुसरा पुकार. या ठिकाणी एक ज्येष्ठ समालोचक माननीय श्री दत्ताजी माले साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचं स्वागत आहे. तसेच आमच्या शिग्रातील माजी कबड्डीपट्टू वसंत आरकसे आपल्याला विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे. विकास गोरवले आपले वाट पाहतात. तसेच आमच्या सायगाव येथील सेकअप कार्यकर्ते राईल कडू यांच्याकडून आमच्या मंडळाला 500 रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचे सदस्य ऋणी आहे. सदस्य आभारी आहे. धन्यवाद. तसेच या ठिकाणी गोलगानेतील श्री जयंत मोरे यांच्याकडून सुद्धा आमच्या मंडळाला 1000 रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा सुद्धा सदस्य ऋणी आहे. सदस्य आभारी आहे. धन्यवाद. या ठिकाणी हॅलो हॅलो माजी कबड्डीपट्टू सतीश वारगे आपण कुठे प्रेक्षकांमध्ये असाल तरी या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. माजी कबड्डीपट्टू सतीश वारगे उंडरगाव विनंती आहे की आपण कुठे प्रेक्षकांमध्ये असाल तर या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. तसेच मैदान क्रमांक 2 वर पहिला पुकार संघर्ष नागाव वर्सेस राधाकृष्ण नहिवाडे. मैदान क्रमांक 2 वर पहिला पुकार संघर्ष नागाव वर्सेस राधाकृष्ण नहिवाडे. हॅलो हॅलो हॅलो. तसेच उंडरगाव येथील माजी कबड्डीपट्टू सतीश वारगे यांच्याकडून आमच्या मंडळाला 200 रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा सतीश ऋणी आहे. सतीश आभारी आहे. धन्यवाद. हॅलो हॅलो. सर्व प्रेक्षकांसाठी खुश खबर. आपल्या क्रीडांगाच्या डाव्या बाजूला अनंता पाटील यांचा मोठा स्टॉल लागलेला आहे. त्या ठिकाणी वज्रीमुंडी मसाला पापड तसेच बरेच काही पदार्थांची व्यवस्था आहे. तर ज्याला आस्वाद घ्या त्यांनी इकडे यायचं आहे. धन्यवाद. तसेच लक्ष्मीकार येथील श्री मनीष हरचंद्र माले यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा सुद्धा सतीश ऋणी आहे. सतीश आभारी आहे. धन्यवाद.
दुसरा जो निखिल नंदकुमार गायकर अपन कुछ प्रेक्षक मध्य व्यासपीठ है तसेच सतीश वारगे आगमन है पाहुया मैदान क्रमांक एक वर ओंकार रिश्वी बाबदेव लक्ष्मीकार या दोन संघांच्या दरम्यान हा सामना चालू आहे। आपण पाहतो की या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेसाठी जिल्हास्तरीय पंच या ठिकाणी आहेत। या ठिकाणी श्री अनिल राऊत सर निरीक्षक, श्री मदन पाटील पंच प्रमुख, श्री महेंद्र नाईक, श्री प्रवीण कदम, श्री किशोर माली, श्री राम नवघरकर, श्री सुधीर भंगे, श्री प्रणीत निकम, श्री रणजित चुनचुने, श्री जगदीश पोईकर असे या जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी जिल्हास्तरीय पंच या ठिकाणी आहेत। तसेच आमचे शीघ्र येथील अनमोल मांदारकर आपण कुठे प्रेक्षकांमध्ये असाल तर आपले वडील आपली वाट पाहतात। अनमोल मांदारकर चालू सामना संपत्या क्षणी त्या ठिकाणी तिसरा पुकार असेल भैरवनाथ यशवंत खार वर्सेस सहजीवन दोरकुले। या दोन संघाने त्वरित आपण तयार राहायचे आहे। तसेच मैदान क्रमांक दोन वर दुसरा पुकार असेल संघर्ष नागाव वर्सेस राधाकृष्ण नईवाडी। या दोन संघाने तयार राहायचे आहे। या ठिकाणी दुसऱ्यांजण येथील श्री नंदकुमार गायकर यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे। तर मी आमच्या मंडळाच्या वतीने विनंती करतो, नाना दिघवाटकर यांना विनंती करतो की आपण पुष्पगुच्छ देऊन श्री नंदकुमार गायकर यांचं स्वागत करायचं आहे। धन्यवाद। तसेच उंडरगाव येथील माझे कबड्डीपटू श्री सतीश वारगे यांना सुद्धा आमच्या मंडळाच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मानित करतो। धन्यवाद। तसेच या ठिकाणी आपण ज्यांचा आवाज ऐकला असेल कित्येक स्पर्धेला ज्याने उत्कृष्टचं समालोचन केलं ते लक्ष्मीखार येथील एक ज्येष्ठ समालोचक माननीय श्री दत्तात्रय माले साहेब सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे। तर मी या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने विनंती करतो नाना बिरवाटकर यांना की माननीय श्री दत्तात्रयजी माली यांना पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मानित करायचं आहे। धन्यवाद। एक उत्कृष्ट समालोचक आहेत। सार्थक वारगे आपण कुठे असाल तर मोहन वारगे आपली या ठिकाणी वाट पाहतात। या ठिकाणी व्यासपीठाकडे यायचं आहे। सार्थक वारगे आपली वाट पाहतात। मोहन वारगे तसेच या ठिकाणी आमचे निमंत्रित श्री मोहनजी वारगे यांना सुद्धा विनंती करते की आपण व्यासपीठावर येऊन स्थानबद्ध व्हायचं आहे। तसेच शीघ्र येथील प्रसिद्ध टेलर श्री रवींद्र आदावरे आपण कुठे प्रेक्षकांमध्ये असाल तर आपण सुद्धा या ठिकाणी व्यासपीठावर येऊन स्थानबद्ध व्हायचं आहे। तसेच या ठिकाणी मला वाटते मैदान क्रमांक एकचा हा सामना या ठिकाणी संपलेला आहे। तर मी या ठिकाणी पुकार दिलेला आहे।
भैरवनाथ यशवंत खार वर्सेस सहजीवन दोरकुले, चला अपन ताबड़तोब मैदान क्रमांक एक दिशेने यायचं आहे।